या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तु आणि महालक्ष्मी सुपर बाजार। कोकण रेल्वे मार्गावरती गोव्याच्या दिशेने कुडा नाबरवाडी येथे आज सकाळी 11च्या सुमारास अज्ञात व्यक्तीचा एक मृतदेह आढळून आला। गोव्यातील 30 वर्षीय तरुणीचा खून करून आंघोळीत फेकल्याची जबानी प्रियकराने दिल्याची माहिती मिळते। याबाबत अधिक तपास गोवा पोलीस करत आहेत। कुडाळच्या उपनगराध्यक्षपदी किरण शिंदे यांची बिनविरोध निवड झाली आहे। भाजपने या निवड प्रक्रियेत सहभाग घेतला नाही। केंद्र शासनाची अत्यंत महत्त्वाकांक्षी आयुष्यमान भव मोहीम सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये दिनांक 1 सप्टेंबर ते 31 डिसेंबर 2023 या कालावधीमध्ये राबवण्यात येणार आहे। कणकवली फोंडाघाट रस्त्यावरील फोंडाघाट ITI टिट्यावरती असलेल्या वळणामुळे अनेक अपघात आजवर झालेले आहेत। संभाव्य वाढते अपघात टाळण्यासाठी त्या ठिकाणी PWD कडून अधिकृत झेब्रा क्रॉसिंग बनवण्यात यावे अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष अनंत पळणकर यांनी केली आहे। पिंगुर्ला नवाबाग येथे मासेमारी करत असताना अचानक हवामानात बदल होऊन जाळी समुद्रात वाहून जात जाळी फाटून नुकसान झालेल्या हॉलीक्रॉस पारंपरिक रापण संघाला शालेय शिक्षण मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी तात्काळ आर्थिक मदत दिली आहे। वैभववाडी रेल्वे स्थानक परिसरातील रस्त्यांवरती खड्डे पडले आहेत। हे खड्डे गणेश चतुर्थीपूर्वी बुजवण्यात यावेत अशी मागणी शिवसेना ठाकरे गटानं रेल्वे प्रशासनाकडे केली आहे। आक्षेपार्ह स्टेटस ठेवणाऱ्या युवतीची योग्य ती चौकशी करून कायदेशीर कारवाई करण्याची मागणी ठाकरे शिवसेनेच्या वतीने करण्यात आली। दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील आमदार नितेश राणे यांच्या माध्यमातून कणकवली मतदारसंघातील चाकरमान्यांसाठी मोदी एक्सप्रेस सोडण्याचा निर्णय घेण्यात आला आहे। केंद्र सरकारनं CRZ 2019 कायदा मंजूर केला असून मच्छीमारांच्या घरदुरुस्ती व बांधकामे यांच्या मार्गदर्शनासाठी तालुका स्तरावरती CRZ स्वतंत्र कक्ष निर्माण करावेत अशी मागणी अखिल भारतीय गाभीत समाज महासंघाचे अध्यक्ष परशुराम उपरकर यांनी केली आहे। सिंधुदुर्ग जिल्ह्यात ऑगस्ट महिन्यात डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया साथीनं थैमान घातलाय। ऑगस्ट महिन्यात मोठ्या प्रमाणात विविध प्रकारचे रुग्ण सापडले असल्यानं ऑगस्ट महिना साथीचा महिना ठरलाय। घोडबंदर येथील कासार वडवली भागात शुक्रवारी मध्यरात्री प्रियांका मोहिते हिने तिच्या 1 वर्षीय मुलीसोबत 6व्या मजल्यावरून उडी घेत आत्महत्या केल्याची घटना घडली आहे। विरोधी पक्षांच्या इंडिया आघाडीची 3री बैठक मुंबई येथे पार पडत आहे। दरम्यान इंडियाने 13 सदस्यांच्या केंद्रीय समन्वय समितीची घोषणा केली आहे। मोठ्या कंपन्यांबरोबरच देशातील स्टार्टअप कंपन्यांनीही लोकांना कामावरून काढून टाकलाय। भारतातील वाढत्या स्टार्टअप इकोसिस्टमला रोजगाराच्या गंभीर संकटाचा सामना करावा लागत आहे। विदेशातील मुख्यतः मॉरिशस सारख्या करमुक्त श्रावणांमधील संस्थांच्या माध्यमातून अदानी कुटुंबियांनी त्यांच्या समूहातील काही कंपन्यांच्या समभागांचे मूल्य फुगवण्यासाठी गुंतवणूक केल्याचा शोध पत्रकारांची जागतिक संघटना OCCRPने नव्याने आरोप केला आहे। इंडिया आघाडीची 3री बैठक मुंबईत पार पडली। इंडियाची बैठक पार पडल्यानंतर उद्धव ठाकरेंनी आपलं मनोगत मांडलं। त्याचवेळी आमचा लढा हुकुमशाही आणि जुमलेबाजूच्या विरोधात असल्याचं त्यांनी सांगितलं। मूळचा औरंगाबाद येथील रहिवासी असलेल्या 33 वर्षीय क्रिकेट प्रशिक्षकाला विनयभंग प्रकरणी देवनार पोलिसांनी अटक केली आहे। पुणे पोलिसांनी शहरात बेकायदा वास्तव्य करणाऱ्या 19 बांगलादेशी नागरिकांना पकडलाय। गुन्हे शाखेच्या सामाजिक सुरक्षा विभागाने ही कारवाई केली। रात्री झोपेत असताना सर्पदंश झाल्याने जत तालुक्यातील सिद्धनाथ येथील विवाहित तरुणीचा शुक्रवारी पहाटे मृत्यू झाला। देशात 2024 साली होणाऱ्या लोकसभा निवडणुकीसाठी सर्व राजकीय पक्ष तयारीला लागले आहेत। अशातच पंतप्रधान नरेंद्र मोदी पुण्यातून लोकसभा निवडणूक लढवणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे। इमारतीच्या आवारात खेळणाऱ्या 2.5 वर्षाच्या मुलाचा गाडीच्या धडकेत मृत्यू झालाय। विरार पश्चिमेच्या कामणवाला कुंज इमारतीच्या आवारात ही दुर्घटना घडली। मीरा भाईंदर शहरातील गुन्हेगारीला आळा बसण्यासाठी या वर्षी शहरातील 17 गुंडांना आतापर्यंत तडीपार करण्याचा निर्णय परिमंडल 1च्या उपायुक्तांनी घेतलाय। सोलापूरमधील होडगी गावाजवळ सिमेंटचा बल्कर पलटी होऊन 4 जणांचा मृत्यू झालाय। मृतांमध्ये इयत्ता 3री शिकणाऱ्या मुलीचा समावेश आहे। जुहू किनाऱ्यावरती पुन्हा एकदा डांबराचे गोळे आढळले आहेत। जुहू किनाऱ्यावरती वारंवार आढळणाऱ्या या डांबर गोळ्यांमुळे समुद्रातील प्रदूषण वाढत आहे का असा प्रश्न स्थानिक उपस्थित करत आहेत। पुणे सोलापूर महामार्गावरील उरळी कांचन ग्रामपंचायतच्या हद्दीत कंटेनर आणि दुचाकीचा भीषण अपघात झाला। या अपघातात 23 वर्षीय बाईकस्वाराचा जागीच मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे। या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तु आणि महालक्ष्मी सुपर बाजार। अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।